मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या डेली ब्लॉगमध्ये. आज आहे मंडे, तर आज नागपंचमी आहे. तर नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा. तर आता मम्मीने दोघींना घेऊन आले, तर पूजा करणार आहे. ती दरवर्षीच करते, कोणाला तरी मुलांना पकडून आणते. पहिले हे काय कमी झाले, पहिले जी मुलं असायची ती भरपूर असायची. तर पिल्लू आमचा व्हिडिओ काढणार ना. पिल्लू, तुला मोबाईल देतो, तू बोल. ओके. हा. तर दरवर्षी एवढी मुलं यायची. पहिला आम्ही लहान होतो तेव्हा भरपूर मुलं यायची, पण आता ना भरपूरच कमी, म्हणजे भरपूरच कमी झालेली. आता काय ते राहिलंच नाहीये ना मम्मी. पहिलं तर लाईन लागायची, सकाळी लाईन, सकाळ सकाळ. आता मम्मीने पकडून आणलेलं आहे पूजा करण्यासाठी. तर चला बघूया. आणि आपण ऑफिसला जाऊया. आज 2 दिवस सुट्टी झाल्यामुळे, आता आज मंडे असल्यामुळे वर्कलोड जास्त असणार आहे. त्यामुळे थोडं सकाळी चालू केले, कारण की ह्याला सोडून जायचं स्कूलला. तर जास्तपर्यंत लेट होईल, तो फोन चालू, म्हणून बोलो चालू करूया. तर ऑफिस आता हे बघूया आपण, आणि ऑफिसवरनं आलं पुन्हा भेटू. पकडायचं, पकड. पकडायचं हे बघ, मी दाखवतो तुला कसं पकडतात. इथं बघा, तू पण पाय पड. ओके. तुला दाखवू का बघ. अरे आई कुठे राहिली, आईला बोल. आई कुठे राहिली? हवेने राहणार आहे का बत्ती? नेक्स्ट टाइम घरी बनव. ओके. आता हे लावणार कुठे? तुम्ही काहीच ठेवलं नाही. लाव बाळा, तू लाव. आणि तुझं कशात लाव? नंतर ये ना कुठलं तरी झाड तिथं लाव, तुळस मध्ये. हे बंद. पूजा चालू आहे छान प्रकारे. बोल ना, असं तुला बोलायचं असतं ना, असं बोलत काय नाही. पाणी दोन्ही देतात काय बाळा? फक्त दूधच देतात. दूध पाणी दोन्ही देतात. अशी उभी राहा. ए बाळा इकडे ये. थोडंच टाक. बाटली आहे पण थोडं मला एक सेम तरी कुठे घे बाळा, तुझ्या हातात घे. बघा बघा, साखर खातोय बघा. मी दाखवणार बघा, बघा साखर खातोय. देव बाप्पाला आणले बघ. थंडी लागते काय तुला? कैसे खा? तुला काय साखर खात? हे पाहिजे मला. हे पाहिजे मला. टीका लाव. येते किती झालंय ना. तर मित्रांनो, ऑफिसवरनं आले आणि आम्ही दोघांनी बघा काय काय मॅच केली. मॅचिंग ना पिल्लू, हे बघा हिचं मॅचिंग. अरे माझा दाखव. हा, आणि माझी पण मॅचिंग बघा. ही बघा, हे बघा मॅचचं टी शर्ट आहे आमच्या. कुठल्या? शिव फायटर. हा बघा मामा फायटर. शिव फायटर. तुझी टीम होती ना, तुझी टीम होती ना ही. मग तुझी टीम होती यार, असं नाही करायचं यार. माझी टीम आहे आणि ती मामाची टीम आहे. दोन्ही पण एकच आहे. काय? दोन्ही पण एकच आहे ना. तुझी माझी टीम एकच आहे. तुझी टीम आणि माझी टीम एकच आहे ना बाई. आपण एक आहे ना बाई. मी तुझा आहे की नाही? मी तुझा आहे की नाही? हे बघ माझं किती आहे. तुझे एकच आहे ना दोन्ही पण. दोघांचे मग ना. मग चड्डीमध्ये बॉम्ब दिली. तर मस्तपैकी इकडे बनले बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी बनली. बटाट्याची भाजी. वा, आता याला घेऊन जाऊया घरी. याला सोडूया आपण घरी. ओके. तुला घरी सोडू ना. आता आम्ही तिकडे फुलला गेलो. आणि वांग्याचं भरीत. हे शिवने नाक बनवलंय. कुठे गेलं?
दाखव पिलू. येस, चला आपण ह्याला घेऊन जरा तुम्हाला शिव दाखवेल. शिव या घेऊन. सांगा तू कोणी बनवलाय तो. या ये इथं त्याच्या खाली बघू काय बनवलंयस. स्नॅक. दाखवा काय आज नागपंचमी. हा नागपंचमी स्कूलमध्ये काय बनवलं मग शिवने. स्नॅक. नाग बनवलाय स्नेक. हे बघा छान असा पिठापासून बनवलाय. चपातीचं पीठ आहे ना. ना स्कूलमध्ये बनवला. कसा बनवला तू. कसा बनवला हाताने. असं असं केलं. डोळे. मग पूजा केलंय. मग पाया पडला. ओके मस्त बनवलाय. बोल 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 कसा बनवलाय सांगा सर्वांनी. मस्त होणार. माझे पोट दुखतंय. बोल सगळ्यांनी सांगा कसा बनवलाय. विचार सगळ्यांना इथे. मी छान. कमेंट करा कमेंट करा. कसा बनवलाय. सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा बघायला. शेअर दबाव. कसा बनलाय नाग सांगा कमेंट मध्ये. मस्त एकदम. सबस्क्राईब करा. त्याला प्लेटीमध्ये ठेवलेलं आहे. शेंदा बघायला. ओके चलो बाय. चल बाय. तर मित्रांनो आलेलो आपण कुठे शिवच्या घरी. शिवची स्टाईल बघा. पाठी दाखव. पाठी दाखव. टी शर्ट मोठं होतंय ना काय करणार. तर इकडे बनल्या जातात पातोळ्या. केळीची पानं घेऊन आलेत. पातोळ्या बनतात. पातोळ्या मामा सारखं आहे आणि माझ्या सारखं आहे. सारखं ब्लॉग मध्ये यायचं असते. पातोळ्या ना काही नाही पण. भेटले म्हणून केळीच्या पानात बनव. हा ते एवढं गावी गेलो आम्ही ते विसरलो. तुम्हाला आपण मारूया. पातोळ्या बनतात तर बघूया आपण. आपण टेस्ट पण करूया घरी गेलो कसं पहिल्यांदा बनवते ताई. तर बघू मस्त पैकी. आणि तर जेसीबी आम्ही बघितलंय काल. ब्लॉगचं थंबनेल आहे कालच्या. शिवला आणलं डिमांड मध्ये जेसीबी. क्या बात आहे क्या बात आहे. चला तर पातोळ्या बघू आपण हे बघा. कशा बनतायत. हे बघा. आम्हाला काढताना दाखवा. ओके ओके मत घेतलंय हे बघा. तुझ्यासाठी. ओके हे बघा. पातोळ्या आम्ही बघूया आपण. तयार होत्या. रेसिपी बघायची असेल तर यांचे चिपळून पासून जायला फॉलो करा. हे बघा. सबस्क्राईब करा. रेसिपी आमच्या भिंतीवर चालतोय. काय बात आहे. ऑर्डर घ्या ऑर्डर घ्या ऑर्डर घ्या. थांबा. माती बिती काढायची असेल तर ऑर्डर घ्या. चालून दाखव. वाव मस्त. खाली दाखव ना. सोड सोड. येऊ दे सोड. आता सोडायचं बाई. आता ऍडव्हान्स दाखव. तुला ऍडव्हान्स दाखवू घ्यायचा. हे बघ ऍडव्हान्स फीचर बघ. तर काय झालेलं आहे काय. पातोळे झालेले आहेत. कलर बघा. कलर केळीच्या पानांचा कलर आला गेला. मस्त शिजलेले आहेत. तर आपण घरी जाऊन टेस्ट तर बघूयाच. वरबाजी. घे ना आता फोटो काढतो तुझा छान. तू घे बघू गरम एवढ्या मला अरे photo ते काढ. कपड्याने घे ना डायरेक्ट खालचं. तुला ह्याच्यातच येते. हा, असंच दाखव ना. काय असंच द्या आम्हाला. आम्ही बघू कसं खायचं ते. काढून खाऊ नाही तर असंच खाऊ. हा कसं लागते गरम गरम. गरम. बस का दोन उचल काय दोनच देते. जास्त नाही गेल्या बघ किती आहेत. 4 आहेत. बरं झालं दोन. चल आम्ही अर्धे पहिल्यांदा अर्धे गेल्या ना. खाऊ. आम्ही अर्धे अर्धे खाऊ. काय करणार. नाही राहू देत आम्ही राहू दे आम्ही अर्धे अर्धे खाऊ. हा का लपलाय. काय करतोय. बस बस चला पातोळ्या खाऊ घरी जाऊन. ओके सो बाय. सोबाय. मित्रांनो ताईने बनवलेत मस्त पातोळे. तर मस्त बनवले. तर रेसिपी बघायची असेल तर तिच्या चॅनलला जाऊन बघा. आपल्या ब्लॉग नंतरच येईल. तर मस्त बनवलेत. आवडलेत मला. पहिल्यांदा काहीतरी नवीन ट्राय करायला भेटलं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.